नमस्कार, स्पोर्ट्स मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. प्रो कबड्डी सीझन 8 मध्ये आज ट्रिपल पंगा होणार आहे. या ट्रिपल पंगातील दुसरा सामना होणार आहे तो यूपी योद्धा आणि तिरकुट टायटन्स. यूपी योद्धा पॉईंट्स टेबल मध्ये 7व्या स्थानी आहे. त्यांनी आतापर्यंत खेळलेल्या 9 सामन्यांमध्ये 2 सामन्यांमध्ये विजय मिळवला आहे. 4 सामने ते पराभूत झाले आहेत. 3 सामने त्यांनी टाय खेळले आहेत. त्यांचे टोटल पॉईंट्स आहेत 23. यूपी योद्धाने आपला मक्का सामना हरियाणा स्टेटसोबत टाय खेळला होता. त्या सामन्यात ते एका स्थितीत एका क्षणी पराभव होण्याच्या स्थितीत होते, पण त्यांना पराभवापासून वाचवण्यासाठी सुरेंद्र गिलने मोठी कामगिरी केली होती. त्या सामन्यामध्ये सुरेंद्र गिलने दुसऱ्या हाफमध्ये सतत रेड करत 12 रेड पॉईंट्स तर 1 टॅकल पॉईंट्स मिळवला होता. यूपीसाठी प्रदीपने सतत फॉर्म दाखवणे खूपच गरजेचं आहे. मागच्या सामन्यात सुरेंद्र व्यतिरिक्त रेडिंगमध्ये प्रदीपने 6 तर श्रीकांत जाधवने 5 रेड पॉईंट्स मिळवले होते. तर डिफेन्समध्ये नितेश कुमारने 3, अश्विनी 2 तर शुभम कुमारने 1 टॅकल पॉईंट्स मिळवले होते. या सामन्यात सुमित सिंग त्यांचा स्टार डिफेंडर सुमितला 1 पण पॉईंट्स मिळाला नव्हता. जर यूपीयोद्धाने आता सामना जिंकला तर ते टॉप 6 मध्ये एंट्री करू शकतात. यूपीयोद्धासाठी महत्वाची बाब म्हणजे त्यांचा स्टार रेडर प्रदीप नरवालने आपल्या कामगिरीत सातत्य राखणं खूपच गरजेचं आहे. प्रदीप जर फॉर्म मध्ये आला तरच यूपीयोद्धा सामने जिंकू शकतात. तर आपण आता बोलूया तिरकुट टायटन्स बरोबर. तिरकुट टायटन्स पॉईंट टेबल मध्ये 12व्या स्थानी आहे. त्यांनी आतापर्यंत खेळलेल्या 8 सामन्यामध्ये 6 सामन्यामध्ये विजय, 6 सामने ते पराभूत झाले आहेत. 2 सामने त्यांनी टाय खेळले आहेत. त्यांचे टोटल पॉईंट आहेत 10. प्रो कबड्डी सीझन 8 मध्ये तिरकुट टायटन्सला आतापर्यंत 1 पण विजय मिळवता आलेला नाहीये. त्यांचा स्टार रेडर बाहुबली सिद्धार्थ जाधव सुरुवातीचे 3 सामने खेळला होता, परंतु दुखापतीमुळे बाकीचे सामने तो खेळू शकलेला नाहीये. मागच्या सामन्यात गुजरात जायंट्सने त्यांचा 18 पॉईंटने पराभव केला होता. त्यांच्यासाठी त्या सामन्यात फक्त रणजितने चांगली कामगिरी केली होती. त्याला आदर्शने व आकाश चौधरीने चांगली साथ दिली होती. पण डिफेन्समध्ये त्यांचे अनुभवी डिफेंडर असतानाही ते चांगली कामगिरी करू शकत नाहीत. डिफेन्समध्ये सुरेंद्र सिंग, सी अरुण व ऋतुराज कोठारे यांनी आपली कामगिरी उंचावणं खूपच गरजेचं आहे. सुरुवातीचे काही सामने तिरकुट टायटन्ससाठी अंकित बिलवानने चांगली कामगिरी केली होती, पण मागच्या 4 सामन्यापासून त्याची कामगिरी खूपच निराशाजनक आहे. जर तिरकुट टायटन्सला हा सामना जिंकायचा असेल तर रणजितला इतर रेडर्स अंकितने चांगली साथ देणं खूपच गरजेचं आहे. आपला आजचा घेऊयाचा प्रश्न म्हणजे आज होणाऱ्या या सामन्यामध्ये सर्वात जास्त रेड पॉईंट्स कुठले रेडर घेईल हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझ्या चॅनल स्पोर्ट्स स्मार्टला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.